नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाची आमटी। आहे ना छान तर्रीवाली। त्यासाठी मी इथे कांदा आधी उभा चिरून घेतलेला होता आणि त्याला असा भाजून घेतला आहे काळपट। खोबरं घेतलेलं आहे मी इथे किसून। याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। कोथिंबीर घेतलेली मी छान धुवून घेतली तिला आधी, आणि हे लसूण घेतले। हे मी आता मिक्सर मधून बारीक करून घेते। कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे मी, त्यात थोडासा तेजपत्ता टाकून घेतलेला आहे। आणि आता आपण तयार केलेला जो मसाला आहे तो यात टाकून घेऊ। मसाले भाजीला कडक फोडणी असली की ती चवीला छान होते। हिला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे मसाल्याला। छान परतला की तेल सुटेपर्यंत छान चव देते मग भाजी। यात मी आता हळद टाकून घेते। हळदही तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा उग्रपणा चालला जाईल। आता यात मी मसाला टाकून घेते। 3 चमचे मसाला टाकलेला आहे मी इथे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। कोणाला तिखट आवडतं, कोणाला फिकट, त्याच्यानुसार मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करा। आता हे छान परतवून घ्यायचं आहे। छान तेल आलेलं आहे। 2 मिनिटं परतवून यात मी आता पाणी टाकून घेतलं आहे। पाणी थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे, कारण आपल्याला मसाला हा छान शिजवून घ्यायचा आहे। तरी येईपर्यंत छान शिजला आहे बघा तुम्ही, छान तरी आलेली आहे कमी तेलात। आता यामध्ये मी मोड आलेले मूग टाकून घेते। हे शिजवून नाही घेतलेले आहेत मी। मोड आलेल्या मुगामध्ये खूप कॅल्शियम असतं, म्हणून याची भाजी आपण खायला काहीच हरकत नाही, कारण आजकाल फास्ट फूडमध्ये तेवढं कॅल्शियम नाही मिळत। म्हणून असं पारंपरिक पद्धतीने आपण भाज्या करून खाल्ल्या तर खूप छान असतं। असेच मी चटपटीत पदार्थही तयार केलेले आहे, ज्यामध्ये कचोरी, मिक्स व्हेज, पनीर पकोडा, पिझ्झा, दाबेली, तसेच पारंपरिक मध्ये मी उडदाचे लाडू, मेथीचे लाडू असेही केलेले आहे। तुम्ही माझ्या इतर रेसिपी पाहू शकता। आता आपल्याला हे मूग मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत। त्यामुळे मूग मध्ये आपला मसाला मुरतो आणि छान चव येते भाजीला। आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे। पाणी हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आहे ना छान कमी तेलात खूप तरी आलेली आहे भाजीला। घट्ट पातळ तुम्ही बघून मग पाणी टाका। असेच माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आता यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हिला छान उकळी येऊ द्यायची आहे। शिजायला जास्त वेळ नाही लागत मूगला। छान उकळली की भाजी छान लागते। आहे ना छान तरीदार। थँक्स फॉर वॉचिंग।